Hello students, कसे आहात तुम्ही? Fine ना? I think all of you will be fine. Okay. Yesterday what we have learned in a physics lecture, our physics lecture, do you remember? काल आपण काय बघितलं होतं? In the previous lecture we have studied about the heat and temperature. आपण पहिल्यांदा मागच्या लेक्चर मध्ये काय काय स्टडी केलं होतं ते एकदा रिवाइज करूया आणि मग त्याच्यानंतर आपण आपल्या पुढच्या पॉइंट कडे जाऊया. तर पहिल्यांदा तुमच्या लक्षात आहे का? सांगा बरं. हीट अँड टेम्परेचर याच्या मधला डिफरन्स आपण बघितला होता. हीट म्हणजे काय ते आपण समजून घेतलं होतं. टेम्परेचर म्हणजे काय ते पण आपण लर्न केलं होतं. तर मग हीट म्हणजे काय आहे? हीट इज अ वन फॉर्म ऑफ एनर्जी. हीट इज नथिंग बट द heat is nothing but the sensation of hotness or warmness. And what about the temperature? Temperature म्हणजे काय आहे? Temperature is nothing but the measure of degree of hotness or coldness. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट हा किती हॉट आहे किंवा किती कोल्ड आहे हे आपण कशाने मेजर करू शकतो? टेम्परेचरने. टेम्परेचर विल शो यू द हॉटनेस और द कोल्डनेस ऑफ अ बॉडी और द सिस्टीम. हे आपण कधी लर्न केलं होतं? इन द प्रीवियस लेक्चर. सो वी हॅव लर्न द टेम्परेचर इज मेजर्ड इन डिफरंट युनिट्स. आपण हे सुद्धा बघितलं होतं की टेम्परेचर वेगवेगळ्या युनिट्स मध्ये मेजर केलं जातं. मग कुठले कुठले युनिट्स होते? इन व्हॉट युनिट्स द टेम्परेचर विल बी मेजर्ड? डू यू रिमेंबर ऑल दिस थिंग्स? येस, ऑफकोर्स यू हॅव रिमेंबर. तर आपण परत रिवाइज करूया की एसआय सिस्टीम. व्हॉट इज एसआय सिस्टीम, सीजीएस सिस्टीम अँड द एमकेएस सिस्टीम युनिट दॅट वी हॅव लर्न अबाउट द टेम्परेचर. टेम्परेचर हे एसआय सिस्टीम मध्ये युनिट जर मेजर करायचं असेल तर आपण कुठलं युनिट यूज करतो? वी आर युजिंग द केल्विन. केल्विन इज द युनिट विच इज यूज्ड टू मेजर द टेम्परेचर इन एसआय सिस्टीम. So we can say the Kelvin is the SI unit of the temperature. And what about the CGS unit of a temperature? CGS unit काय आहे temperature चा? So the degree Kelvin is the CGS unit of the temperature. The degree Celsius is the CGS unit of the temperature. आपण Kelvin हे काय आहे? SI unit आहे आणि Celsius हे काय आहे? CGS unit आहे. So we can measure the temperature in degree Fahrenheit, degree Kelvin and the degree Celsius. Degree Celsius is the CGS unit, degree Kelvin is the SI unit and Fahrenheit it is also the one unit which is used to measure the temperature. Okay, त्यानंतर आपण काय बघितलं होतं? We have studied the scale of the temperature. There are three different scales. The one scale is the Celsius scale, another scale is the Fahrenheit scale and the third scale is the Kelvin scale. We have learned in detail about the scale of the temperature. So we have learned that two reference points are used for the temperature scale. Each and every temperature scale we have learned there are two reference points are used. टू रेफरन्स पॉइंट्स कोणते यूज केले होते? तर त्यामध्ये वी हॅव कन्सिडर, सपोज जर तुम्ही सेल्सिअस स्केल घेतली तर सेल्सिअस स्केल मध्ये लोअर फिक्स पॉइंट आपण कन्सिडर केला होता आणि एक अप्पर फिक्स पॉइंट कन्सिडर केला होता. तर लोअर फिक्स पॉइंट मध्ये वी हॅव कन्सिडर द लोअर फिक्स पॉइंट ॲज अ 0 डिग्री सेल्सिअस अँड द अप्पर फिक्स पॉइंट वी हॅव कन्सिडर ॲज अ 100 डिग्री सेल्सिअस. म्हणजे 100 डिग्री सेल्सिअस जर आपण सेल्सिअस स्केल बद्दल बोलत असू किंवा सेल्सिअस स्केलचा जर विचार करत असू तर सेल्सिअस स्केल यामध्ये लोअर फिक्स पॉइंट हा किती असतो? 0 डिग्री सेल्सिअस आणि अप्पर फिक्स पॉइंट हा किती असतो? 100 डिग्री सेल्सिअस. अँड द सेल्सिअस स्केल इज डिवायडेड इनटू 100 इक्वल पार्ट्स. सेल्सिअस स्केल ही छोट्या छोट्या 100 इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड केलेली असते आणि प्रत्येक पार्ट, ईच इक्वल पार्ट किंवा each part of Celsius scale is known as degree Celsius. त्यालाच आपण काय म्हणतो? डिग्री सेल्सिअस. So that we have learned in a yesterday's lecture.
त्यामध्ये आपण काय बघितलं 0 डिग्री. जर आपण सेल्सिअस स्केलचा विचार केला तर 0 डिग्री सेल्सिअस इज द फ्रीजिंग पॉइंट ऑफ वॉटर, इज द लोअर इंडेक्स ऑफ अ सेल्सिअस स्केल. आणि त्यानंतर आपण काय बघितलं होतं की 100 डिग्री सेल्सिअस इज द बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर विच इज द अपर इंडेक्स पॉइंट ऑफ अ सेल्सिअस स्केल. त्यानंतर वी हॅव लर्न अबाउट द फॅरेनहाइट स्केल. फॅरेनहाइट स्केल मध्ये आपण पण बघितलं होतं की फॅरेनहाइट स्केल मध्ये सुद्धा लोअर फिक्स पॉइंट आणि अप्पर फिक्स पॉइंट आहे. लोअर फिक्स पॉइंट इज द फ्रीजिंग पॉइंट ऑफ वॉटर, that is in Fahrenheit, and the Fahrenheit scale is start from 32 degree Celsius. Okay, so that we have learned about the in the yesterday's lecture. त्यानंतर आपण केल्विन स्केल सुद्धा बघितली होती. केल्विन स्केल is also having a two fixed point, that is the lower fixed point is nothing but the freezing point of water and the upper fixed point is nothing but the boiling point of water. That we have learned already in a yesterday's lecture. After that we are going to see the conversion formula. आपण conversion formula पण बघितलं होतं की suppose we want to convert the temperature which is in degree Celsius, we have to convert it into Kelvin or the Fahrenheit. जर एखादं टेम्परेचर तुम्हाला सेल्सिअस मध्ये दिलेलं आहे आणि ते जर तुम्हाला कशामध्ये कन्वर्ट करायचं आहे, फॅरेनहाइट किंवा केल्विन मध्ये कन्वर्ट करायचं असेल, सो दॅट फॉर दॅट कन्वर्जन वी नीड सम फॉर्म्युला. आणि ते फॉर्म्युला आपण यस्टरडे वी हॅव लर्न अबाउट दॅट फॉर्म्युला. तो पहिला फॉर्म्युला काय होता, K इज इक्वल टू 273 प्लस C. त्यानंतर दुसरा फॉर्म्युला वी हॅव लर्न, दॅट इज C इज इक्वल टू K मायनस 273. तिसरा फॉर्म्युला होता F इज इक्वल टू 1.8 C प्लस 32. व्हॉट अबाउट द फोर्थ, चौथा फॉर्म्युला कुठला होता, तर चौथा फॉर्म्युला होता C इज इक्वल टू इंटू ब्रॅकेट F मायनस 32 अपॉन 1.8. मग त्यामध्ये F म्हणजे काय आहे, व्हॉट इज F? F इज द टेम्परेचर इन डिग्री फॅरेनहाइट. व्हॉट इज K? द सिम्बॉल विच इज युज्ड इन टेम्परेचर in a degree Kelvin. What is C? C is the temperature in a degree Celsius. So आता आपण नेक्स्ट पार्ट कडे बघणार आहोत की पुढचा पॉइंट आहे की रिलेशन. नेक्स्ट स्लाइड, रिलेशन बिटवीन डिग्री फॅरेनहाइट, डिग्री केल्विन अँड डिग्री सेल्सिअस. मग हे रिलेशन आपण एका फॉर्म्युलाने जनरेट करतो. तर रिलेशन काय दाखवतं, it will show you the relation between C, F and K. So C is equal to F minus 32 divide 1.8 is equal to K minus 273. It is the combined formula which is used for the showing the relation between F, K and C. Okay. So 0 degree, तुम्ही सगळ्यांनी सिंपली लक्षात ठेवायचं की 0 degree Celsius is the freezing point of water, 100 degree Celsius is the boiling point of water, and all of you know all these things and you must remember all these things. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी काय करायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. Do you remember all these things which have learned in yesterday's lecture? Correct? I think you have summarized it. Okay. तर आपण नेक्स्ट पुढचं बघूया. नेक्स्ट स्लाइड. त्याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत, वी हॅव टू लर्न सम एक्झाम्पल्स. आता आपल्याला एक्झाम्पल्स फॉर द कन्वर्जन ऑफ टेम्परेचर, की तुम्हाला एमसीक्यू आहे. एमसीक्यू मध्ये काय दिलेलं असतं की एखादा टेम्परेचर दिलेला आहे. सपोज द एक्झाम्पल इज द नॉर्मल टेम्परेचर ऑफ ह्युमन बॉडी इज 37 डिग्री सेल्सिअस. नॉर्मल टेम्परेचर ऑफ ह्युमन बॉडी इज 37 डिग्री सेल्सिअस. फाइंड इट इन डिग्री फॅरेनहाइट अँड डिग्री केल्विन. मग आता तुम्हाला हे टेम्परेचर कशामध्ये फाइंड आउट करायचं आहे, डिग्री फॅरेनहाइट आणि डिग्री केल्विन मध्ये काय करायचंय, कन्वर्ट करायचंय. सो गिवन काय आहे, आपल्याला काय दिलेलं आहे, व्हॉट वी हॅव गिवन इन अ एक्झाम्पल, वी हॅव नो ओनली द टेम्परेचर इन अ सेल्सिअस. सो C इज इक्वल टू 37 डिग्री सेल्सिअस. व्हॉट वी हॅव टू फाइंड आउट, आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे टेम्परेचर इन फॅरेनहाइट. अजून काय फाइंड आउट करायचं आहे, तर टेम्परेचर इन डिग्री केल्विन. सो आपल्याला F आणि K ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. तर ऍज वी नो द फॉर्म्युला
What is the first formula for conversion of temperature in degree Kelvin? तर पहिला फॉर्म्युला आहे K is equal to 273 plus C. हा फॉर्म्युला आपण कशासाठी यूज करू शकतो? केल्विन मध्ये जर आपल्याला टेम्परेचर फाइंड आउट करायचं आहे तर आपण हा फॉर्म्युला यूज करणार आहोत. पहिला फॉर्म्युला आहे K is equal to 273 plus C. आता आपण काय करणार आहे? ह्या फॉर्म्युला मध्ये आपल्याला जी व्हॅल्यू दिलेली आहे टेम्परेचर सेल्सिअस मधल्या टेम्परेचरची जी व्हॅल्यू आहे ती दिलेली व्हॅल्यू आपण काय करणार आहे? पुट करणार आहोत. We will put the value in the given formula. मग तुम्ही हा फॉर्म्युला पुट केल्यानंतर तुम्हाला व्हॅल्यू काय मिळणार आहे? K is equal to our equation becomes K is equal to 273 plus 37. So K is equal to 310. That is the our answer. मग हे आन्सर कशाचं आलेलं आहे आपलं? तर ते आन्सर आहे टेम्परेचर इन डिग्री केल्विन. सो जर तुम्हाला फॉर्म्युला माहिती असेल तर फॉर्म्युला नंतर फॉर्म्युलामध्ये आपल्याला काय करायचं? सिंपल वी हॅव टू पुट द गिवन व्हॅल्यू अँड वी हॅव टू कॅल्क्युलेट द टेम्परेचर इन डिग्री केल्विन. मग आता आपल्याला पहिल्यांदा काय मिळालंय? टेम्परेचर इन डिग्री केल्विन. ते किती आहे? 310 डिग्री सेल्सिअस. सो दिस इज द अवर फर्स्ट आन्सर. नाउ वी हॅव टू फाइंड आउट द टेम्परेचर इन फॅरेनहाइट. नेक्स्ट टेम्परेचर इन फॅरेनहाइट. मग आता टेम्परेचर इन फॅरेनहाइट फाइंड आउट करायचं आहे. आपल्याला काय दिलेलं आहे? दिलेली व्हॅल्यू आहे सेल्सिअस स्केल मधलं टेम्परेचर. सेल्सिअस स्केल मधलं टेम्परेचर आहे 37. तर आपल्याला कुठला फॉर्म्युला यूज करता येईल? वी हॅव टू यूज द फॉर्म्युला थर्ड नंबर. तिसरा फॉर्म्युला आपण यूज करू शकतो. F is equal to 1.8 C plus 32. तुम्ही सगळ्यांनी हे फॉर्म्युले काय करायचे? नोटबुक मध्ये लिहून घ्यायचे आणि तुम्ही स्वतः सॉल्व्ह करून बघायचंय. हे एक्झाम्पल जे तुम्ही स्वतः नोटबुक मध्ये सॉल्व्ह करू शकता बाय रायटिंग ऑल फॉर्म्युला अँड सबस्टिट्यूट द व्हॅल्यू विच इज गिवन. करेक्ट व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची आहे आपल्याला. सो F is equal to 1.8 into bracket 37 plus 32. आपला इक्वेशन असं तयार झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही काय करू शकता? वी कॅन मल्टिप्लाय द व्हॅल्यू 1.8 and 37. By multiplication you will get 66 plus 6 plus 32. So equation becomes F is equal to 66.6 plus 32. आणि टोटल व्हॅल्यू आपल्याला फायनल व्हॅल्यू जी F ची मिळणार आहे ती F ची व्हॅल्यू किती आलेली? F is equal to 98.6 which is the temperature, which is the body temperature in a degree Fahrenheit. म्हणजे जर दिलेलं टेम्परेचर आपलं कशामध्ये होतं? सेल्सिअस मध्ये दिलेलं होतं आणि आपण त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये केलं? डिग्री फॅरेनहाइट आणि डिग्री केल्विन मध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे. सो आय होप तुम्हाला हे न्यूमरिकल कसं सॉल्व्ह करायचं ते समजलं असेल आणि तुम्ही हे सगळ्यांनी नोट डाऊन करून घेतलं असेल. आपल्या नोटबुक मध्ये तुम्ही हे नोट डाऊन करून घेतलं असेल. सो इट इज व्हेरी सिम्पल. इफ यू नो द फॉर्म्युला विच हॅव टू कन्वर्ट इनटू डिफरंट स्केल. तुम्हाला जर फॉर्म्युले लर्न असतील तर तुम्ही इझिली काय करू शकता? न्यूमरिकल सॉल्व्ह करू शकता. आणि हे तुम्हाला एक्झाम मध्ये MCQ विल बी आस्क्ड फॉर 2 मार्क्स इन अ फायनल एक्झाम. ज्यावेळेस तुमची फायनल एक्झाम आहे त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन एक्झाम मध्ये MCQ क्वेश्चन मध्ये तुम्हाला न्यूमरिकल विल बी आस्क्ड फॉर 2 मार्क्स. न्यूमरिकल हे तुम्हाला नेहमी 2 मार्क्स साठी विचारलं जातं. सो यू हॅव टू व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. तुम्हाला काय लर्न करायचं? तुम्हाला हे फॉर्म्युले लर्न करायचे आणि प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला ह्याच्यावरती. इफ यू डू द प्रॅक्टिस ऑफ कन्वर्जन देन यू विल बी एक्सपर्ट इन सॉल्विंग दिस प्रॉब्लेम. मग तुम्ही ह्याच्यामध्ये काय होऊन जाल? मास्टर होऊन जाल किंवा एक्सपर्ट होऊन जाल की करेक्ट लगेच तुम्हाला दिल्या तुम्हाला ऍज तुम्हाला जर न्यूमरिकल समोर आलं तर लगेच तुम्ही काय करू शकता? विदिन अ 2 seconds you can solve it. Okay, this is the very simple. Okay, now we go for our next example. Okay, दुसरा एक्झाम्पल आपण ह्यातलं बघूया की दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये काय आहे? कन्वर्जन ऑफ 35 डिग्री सेल्सिअस इनटू डिग्री फॅरेनहाइट. दिस इज ऑल्सो व्हेरी सिम्पल. जस्ट नाउ वी हॅव यूज द फॉर्म्युला. आता आपल्याला दिलेलं काय? व्हेरी सिम्पल. It is you have given the Celsius temperature in a Celsius. It is 35.
Now we have to find out the temperature in Fahrenheit. Which is the formula which is to be formula? आता तुम्ही कुठला फॉर्म्युला यूज करणार? ऑब्वियसली अगदी करेक्ट आहे. तुम्ही कुठला फॉर्म्युला यूज करणार? 3 नंबरचा फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकता. F is equal to 1.8 C plus 32. Simply you have to put the value of 35 in the equation. तुम्ही इक्वेशन मध्ये व्हॅल्यू पुट केली. इक्वेशन काय झालं आपला? F is equal to 1.8 into 35 plus 32. मग 1.8 into 35, what will be the multiplication? The multiplication you can do with the help of calculator. तुम्ही हे मल्टिप्लिकेशन कॅल्क्युलेटर ने सॉल्व करू शकता. कॅल्क्युलेटर इज अलाउड फॉर युअर एक्झाम. You can use the calculator, mathematical calculator, for the calculation of your example. Example मध्ये जे काही कॅल्क्युलेशन असतील न्यूमरिकल कॅल्क्युलेशन साठी तुम्ही कॅल्क्युलेटरचा यूज करू शकता. सो F is equal to 63 plus 32. सो फायनल तुमचा आन्सर येणार आहे F is equal to 95. म्हणजे तुमचं आन्सर किती आलेलं आहे? टेम्परेचर इन डिग्री फॅरेनहाइट 95. मग तुम्हाला असं ऑप्शन दिलेले असतील कन्वर्ट द 35 डिग्री सेल्सिअस इनटू डिग्री फॅरेनहाइट आणि तुम्हाला खाली ऑप्शन असतील 90, 95, 92, 90. मग you have to choose the correct answer. Which is the correct answer? 95. So you have to make the tick mark on that correct answer. So this is the very simple way to solve the problem on the conversion of temperature. हा एक simple formula, very simple method it is to solve the problem. तुम्हाला simply फॉर्म्युला मध्ये सबस्टिट्यूशन करायचं आहे. आणि तुम्हाला मेन काय कळायला पाहिजे की कुठला फॉर्म्युला कधी यूज करायचा आहे, कोणता फॉर्म्युला यूज करायचा. वेदर वी have to use the first formula, second formula, or third or fourth. There are 4 formulas for the conversion of temperature. Okay, तर ह्याच्यामध्ये आपल्याला 4 फॉर्म्युले आहेत आणि 4 फॉर्म्युले तुम्ही एकदम लर्न करून ठेवायचे. बाय हार्ट यू हॅव टू रिमेंबर ऑल these formulas. Okay, and I hope you will remember all this. Okay, we'll go for the third example. आता तिसरा एक्झाम्पल आहे. तिसरा एक्झाम्पल काय आहे? कन्वर्ट 113 डिग्री फॅरेनहाइट इनटू डिग्री सेल्सिअस. आता हे रिव्हर्स आहे. तुम्हाला ऑलरेडी टेम्परेचर कशामध्ये दिलेलं आहे? द टेम्परेचर इज गिवन इन फॅरेनहाइट. द टेम्परेचर इज 113 डिग्री फॅरेनहाइट. सो आपल्याला काय फाइंड आउट करायचंय? टेम्परेचर इन डिग्री सेल्सिअस. आता वी वॉन्ट बी एबल टू यूज द फर्स्ट 3 फॉर्म्युला. आपण तिन्ही फॉर्म्युले यूज करू शकत नाही. सो वी हॅव टू यूज द लास्ट नंबर फॉर्म्युला, फोर्थ फॉर्म्युला, दॅट इज C इज इक्वल टू F minus 32 डिवाइड 1.8. हा लास्ट फॉर्म्युला आपण यूज करू शकतो. त्यामध्ये काय करायचंय? C इज इक्वल टू F च्या जागी तुम्ही काय करायचंय? 113 ही व्हॅल्यू पुट करायची आहे फॉर्म्युला मध्ये. सो बाय पुटिंग द फॉर्म्युला, बाय पुटिंग द your figure, that is 113, your equation becomes C is equal to 113 minus 32 divide 1.8. So final तुमचा आन्सर काय येणार आहे? C is equal to 45. आणि हे कॅल्क्युलेशन तुम्ही काय करू शकता? You can use the calculator for doing this mathematical calculation. फक्त mathematical calculation करायचं असेल तर तुम्ही हे काय करू शकता? यू कॅन यूज द कॅल्क्युलेटर. कॅल्क्युलेटर यूज करायचं सिम्पली आणि फॉर्म्युला मध्ये सबस्टिट्यूशन करून कॅल्क्युलेशन करून फायनल आन्सर तुम्हाला करेक्ट आन्सर मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसेस असणार आहे की जो काही एमसीक्यू तुम्हाला आलेला असेल, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत. आपली एक्झाम जी आहे, फिजिक्सची एक्झाम जी आहे ती कशी होणार आहे? ऑब्विसली ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत, एमसीक्यू बेस्ड क्वेश्चन आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. तुम्हाला 4 ऑप्शन असणार आहेत आणि यू हॅव टू चूज द करेक्ट ऑप्शन. मग करेक्ट ऑप्शन चूज करण्यासाठी आपल्याला आधी करेक्ट आन्सर फाइंड आउट करावं लागणार आहे आणि ते तुम्ही फाइंड आउट करू शकाल. C is equal to 45. This is the temperature in degree Celsius. So this is our answer for this numerical. So I hope तुम्हाला हे तिन्ही न्यूमरिकल समजले आहेत. We'll go for the next
आता आपण पुढच्या पार्टकडे जाऊया की आतापर्यंत आपण हीट आणि टेम्परेचर हे दोन्ही शिकलेलो आहोत. हीट म्हणजे काय, टेम्परेचर म्हणजे काय, यामधला डिफरन्स काय आहे ते पण आपण लर्न केलेलं आहे. तर आपण हे आता ऑलरेडी जे काही लर्न केलेलं आहे तेच आपण वी विल रिमेंबर. आपण एक एक गोष्ट आता रिमेंबर करूया की व्हॉट इज द फर्स्ट पॉइंट दॅट वी हॅव लर्न इन द अप टिल नाउ. म्हणजे आतापर्यंत हीट आणि टेम्परेचर याबद्दल आपण भरपूर काय काय शिकलो की व्हॉट इज हीट, व्हॉट इज टेम्परेचर, व्हॉट इज द युनिट ऑफ दॅट टेम्परेचर, व्हॉट आर द properties of temperature, what are the properties of heat that we have studied. ओके, सो आता आपण हे डिफरन्सच्या फॉर्म मध्ये बघूया की हीट आणि टेम्परेचर मधला डिफरन्स काय. सो पहिला पॉइंट, व्हॉट इज द फर्स्ट पॉइंट, हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी विच प्रोड्यूस द सेन्सेशन ऑफ हॉटनेस और वार्मनेस. What is heat? Heat is a form of energy which produce the sensation of hotness or warmness. And what is the temperature? Temperature is the measure of degree of hotness or coldness of the body of the system. This is our first point, or this is our the first difference in between heat and temperature. Heat आणि temperature मधला पहिला difference काय आहे की heat म्हणजे काय? Heat is nothing but the one source of energy which produce the sensation of hotness or warmness. हीट म्हणजे काय? हीट इज नथिंग बट ऊर्जा. मराठीत त्याला आपण काय म्हणतो? ऊर्जा. आणि टेम्परेचर, टेम्परेचर हे काय? दिस इज नथिंग बट द तापमान. आपण एखाद्या बॉडीचं किंवा सिस्टीमचं तापमान मेजर करतो. टेम्परेचर म्हणजे काय? तापमान मेजर करतो. वेदर इट इज हॉट और वेदर इट इज कोल्ड, दॅट विल शो यू द टेम्परेचर. टेम्परेचर बघून आपल्याला कळतं एखाद्या बॉडीचं टेम्परेचर जर 10 डिग्री सेल्सिअस असेल किंवा एखाद्या सिस्टीमचं टेम्परेचर 20 डिग्री सेल्सिअस असेल आणि त्याच वेळी जर दुसऱ्या बॉडीचं टेम्परेचर हे 100 डिग्री सेल्सिअस असेल किंवा 500 डिग्री सेल्सिअस असेल तर दोन्ही बॉडीचं टेम्परेचर मध्ये कंपॅरिझन केल्यानंतर आपल्याला कळणार आहे की द टेम्परेचर व्हेन द टेम्परेचर इज लो देन वी कॅन से द बॉडी इज हॅव्हिंग अ लेस हीट एनर्जी. व्हेन द टेम्परेचर और दॅट बॉडी इज कोल्ड वी कॅन से. किंवा जर एखाद्या बॉडीचं टेम्परेचर जास्त असेल त्यावेळेस आपण काय सांगू शकतो की वी कॅन से दॅट द बॉडी इज हॉट. म्हणजे टेम्परेचर आपल्याला काय सांगतं? टेम्परेचर विल शो यू द मेजर ऑफ हॉटनेस और द कोल्डनेस ऑफ बॉडी और द सिस्टीम. ओके, तर आता नेक्स्ट पॉइंट, दुसरा पॉइंट काय आहे? व्हॉट इज हीट? हीट इज नथिंग बट द summation of energies of all molecules of body or the system. Heat is nothing but a summation of kinetic energy of all molecules of the body or the system. Heat म्हणजे काय की it is nothing but the sum when you pass the heat energy to body or the system, and that time the kinetic energy of that molecules which are inside that body or the system, they will absorb that heat energy and the kinetic energy of that all molecule will goes on increasing. As you passing the heat, the kinetic energy goes on increasing. So heat is nothing but the sum of energies of all molecules of the body or the system. त्याच वेळेला जर टेम्परेचर आपण बघितलं तर टेम्परेचर इज नॉट द समेशन ऑफ कायनेटिक एनर्जी ऑफ मॉलिक्युल्स बट द टेम्परेचर इज नथिंग बट द ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी. टेम्परेचर आपल्याला काय दाखवतं की ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी किती आहे त्या बॉडीची, दॅट इज शोइंग बाय द टेम्परेचर. टेम्परेचर इज नॉट गिव्हिंग यू द टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ द सिस्टीम. Which quantity is giving you the total kinetic energy of the system? The heat is giving you the total kinetic energy of the system. But the temperature is giving you the average kinetic energy of the system or the body. Okay? This is the main difference between the heat and the temperature, which is our second point. हा second point आहे. त्यानंतर we will go for the third point. तिसरा point काय आहे? Heat flows from higher temperature to lower temperature. Heat flows from higher temperature to lower temperature. तुम्हाला माहिती आहे की heat is always flowing from hot end to cold end. ओके, म्हणजेच काय की एखाद्या हॉट एंड पासून हीट कशी फ्लो होते, जिकडे कमी तापमान आहे त्या पॉइंट कडे हीट काय होणार आहे, फ्लो होणार आहे. आणि टेम्परेचर, व्हॉट इज टेम्परेचर? टेम्परेचर इज द कंडिशन that determines the direction of flow of heat. म्हणजे एखाद्या दोन पॉइंटचं जर आपल्याला टेम्परेचर माहित असेल
तर त्या टेम्परेचर वरून आपण काय गेस करू शकतो? वी कॅन गेस द डायरेक्शन ऑफ अ हीट, की हीट, हाऊ द हीट इज फ्लोइंग फ्रॉम विच पॉइंट टू विच पॉइंट to which other point the heat is flowing. The direction of flow of heat we can determine by the temperature. By seeing the temperature of 2 points we can determine the direction of flow of heat. ज्यावेळेस तुम्हाला टेम्परेचर माहिती असेल, एखाद्या दोन्ही पॉइंट्स मधलं टेम्परेचर जर तुम्हाला माहित असेल तर त्या दोन्ही पॉइंटच्या टेम्परेचर वरनं किंवा त्या टेम्परेचर डिफरन्स वरनं we can guess the direction of a flow of a heat. Okay, so temperature will determine the direction of flow of heat, and heat is always flowing from higher temperature to lower temperature. This is our third point. Now we'll go for the fourth point. चौथा point काय आहे? Main difference, heat आणि temperature मधला main difference. What is heat? Heat is an extensive property. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, मी ऑलरेडी अगोदर सांगितलेलं आहे की हीट इज अन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. दिस एक्सटेन्सिव्ह वर्ड इज व्हेरी इम्पॉर्टंट. ह्यामध्ये एक्सटेन्सिव्ह हा वर्ड काय आहे? खूप इम्पॉर्टंट आहे. आणि एक्सटेन्सिव्ह याचा अर्थ तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेला आहे की व्हेन वी वॉन्ट टू पास द हीट एनर्जी, इफ यू वॉन्ट टू बॉईल the 1 liter water and the 20 liter water, then we will require a different heat energy for both. For both condition we will require a different energy. असं होणार आहे का की 1 लिटर वॉटर बॉईल करण्यासाठी आपल्याला तेवढीच हीट एनर्जी लागणार आहे आणि 20 लिटर वॉटर बॉईल करण्यासाठी आपल्याला पण तेवढीच एनर्जी लागणार आहे का? सेम एनर्जी लागेल का? नाही. विल बी रिक्वायर अ डिफरंट एनर्जी फॉर अ डिफरंट मास. So this property is known as extensive property. Heat is an extensive property. So what about the temperature? Temperature बद्दल काय सांगता येईल? Temperature is an intensive property. Temperature बद्दल काय सांगू शकतो की temperature हे काय आहे? It is an intensive property. Intensive हा शब्द खूप महत्वाचा आहे यामध्ये की intensive याचा अर्थ काय आहे? What is the meaning of intensive? Intensive याचा अर्थ असा आहे की सपोज आपण तेच एक्झाम्पल घेतलं की 1 लिटर वॉटर बॉईल केलं आणि तुम्ही काय केलं? 20 लिटर वॉटर बॉईल केलं. मग 1 लिटर वॉटर बॉईल केल्यानंतर इफ यू पुट द थर्मोमीटर इन अ बॉइलिंग वॉटर ऑफ 1 लिटर, देन इट विल शो यू द 100 डिग्री सेल्सियस टेम्परेचर. अँड if you do the same thing for the 20 liter water, then thermometer, in that case also thermometer will showing you the same temperature, that is 100 degree Celsius. म्हणजे इथे मास जरी तुम्ही इन्क्रीज केलेला आहे, you have increased the mass of water, but still the boiling point of water is the same, that is 100 degrees. So still the temperature is showing the same temperature. So this property is known as an intensive property. याला आपण काय म्हणतो? Intensive property. So heat is an extensive property and the temperature is an intensive property. त्यानंतर आपण पुढचा पॉइंट बघणार आहोत की heat is a cause. heat म्हणजे काय? heat is the cause. heat is the cause and temperature is the effect. Whether it is correct? Yes, it is correct. कारण ज्या वेळेस जेवढी जास्त हीट एनर्जी तुम्ही द्याल एखाद्या सिस्टीमला किंवा बॉडीला पास कराल, when you passing the heat energy, then and then only the temperature is showing increasing. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या सिस्टीमला हीट एनर्जी द्याल त्यावेळेला टेम्परेचर काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे. म्हणजे हीट इज अ कॉज इन द टेम्परेचर इज इट्स इफेक्ट. ज्यावेळेला हीट एनर्जी कमी असेल एखाद्या सिस्टीमची तर ऑब्व्हियसली टेम्परेचर काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. ज्यावेळेला हीट एनर्जी इन्क्रीज होणार आहे एखाद्या सिस्टीमची, ऑब्व्हियसली टेम्परेचर काय दाखवणार आहे? इन्क्रीज होणार आहे. म्हणजे हीट एनर्जी वरती टेम्परेचर काय आहे? डिपेंड आहे. हीट, सो वी कॅन कॉल इट इज ॲज हीट इज अ कॉज अँड टेम्परेचर इज द इफेक्ट. म्हणून आपण काय म्हणू शकतो की हीट इज अ कॉज अँड द टेम्परेचर इज द इफेक्ट. ओके. त्यानंतर लास्ट पॉइंट जो आहे की एसआय युनिट काय आहे हीटचं? एसआय युनिट तुमच्या लक्षात आहे का? ओके, लक्षात आहे तुमच्या? एसआय युनिट ऑफ हीट इज जूल. आहे का लक्षात सगळ्यांच्या? हो, आय थिंक यू हॅव रिमेंबर इट. एसआय युनिट ऑफ हीट इज जूल. आपण हीट मेजर करण्यासाठी
SI सिस्टीम मधलं कोणतं युनिट वापरतो? जूल इज द युनिट and it is denoted by J only. It is denoted by capital J. And what about the temperature? What about the SI unit of temperature? SI unit कोणता आहे temperature चा? विसरला का? नाही. What is the SI unit of temperature? It is the Kelvin and it is denoted by capital K. Correct. So this is about the difference between heat and temperature. मग तुम्हाला कळलं आहे का हीट आणि टेम्परेचर मधला डिफरन्स काय आहे? नाउ वी गो फॉर द नेक्स्ट. ओके, आता आपण समराइज करूया की आतापर्यंत आपण जे काही बघितलं आहे, कन्व्हर्जन आपण बघितलं. तर कन्व्हर्जन जे आहे, तुम्हाला ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर ही कन्सेप्ट मी ऑलरेडी सांगितलेली की व्हॉट इज द ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर. ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर इट इज द मिनिमम टेम्परेचर ऍट विच the pressure and the volume becomes zero. म्हणजे if you go on cooling the gas, म्हणजे आपण if you go on cooling the gas म्हणजे गॅसचं टेम्परेचर आपण कमी करत गेलो तर एका सर्टन टेम्परेचरला प्रेशर आणि व्हॉल्यूम काय होतं? प्रेशर अँड द व्हॉल्यूम ऑफ अ गॅस becomes theoretically zero. That minimum temperature is known as the absolute zero temperature. त्याच मिनिमम टेम्परेचरला आपण काय म्हणतो? ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर असं म्हणतो. आणि ते किती असतं डिग्री सेल्सिअस मध्ये? दॅट टेम्परेचर इज इन अ डिग्री सेल्सिअस, दॅट इज -273 डिग्री सेल्सिअस. इट इज द मिनिमम टेम्परेचर विच इज नोन ऍज ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर. मग ते टेम्परेचर सेल्सिअस मध्ये किती असतं? इट इज द -273 डिग्री सेल्सिअस. मग हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इन द एमसीक्यू देयर कॅन बी अ क्वेश्चन ऑन दिस पॉइंट. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन असणार आहे की डॅश डॅश इज द ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर इन द सेल्सिअस. मग तुम्हाला न्यूमरिकल्स मध्ये काही ऑप्शन दिलेले असणार आहे. मग त्या ऑप्शन मध्ये एक ऑप्शन असेल 272, दुसरा ऑप्शन असेल 271, तिसरा असेल -273, चौथा असेल +273. मग तुम्हाला करेक्ट ऑप्शन कुठला आहे? थर्ड ऑप्शन काय आपला? -273 डिग्री सेल्सिअस. इट इज द ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर इन सेल्सिअस. मग तुम्ही थर्ड ऑप्शन काय करायचंय? चूज करायचंय. तर यासाठी हे छोटे छोटे पॉइंट जे आहेत की जे इट इज अ व्हेरी सिम्पल कन्सेप्ट. ही कन्सेप्ट छोटी आहे पण इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. दिस ऍब्सोल्यूट झिरो कन्सेप्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो द क्वेश्चन कॅन बी आस्क्ड ऑन एनी टॉपिक. तुम्हाला क्वेश्चन एमसीक्यू हा कुठल्याही पॉइंट वरती विचारला जाऊ शकतो. सो वी मस्ट नो द इच अँड एव्हरी पॉइंट. म्हणून आपल्याला प्रत्येक पॉइंट बद्दल माहिती असायला पाहिजे की मग ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर हे सेल्सिअस मध्ये किती व्हॅल्यू असते त्याची, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सो यू हॅव टू रिमेंबर दिस थिंग, दॅट इज -273 डिग्री सेल्सिअस. इट इज द ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर in a degree Celsius at which the pressure and the volume becomes zero. Okay, आता दुसरा पॉइंट काय? पॅरिटी. पॅरिटी म्हणजे काय की व्हॉट इज द पॅरिटी? पॅरिटी इज नथिंग बट द, आता इथे तुम्हाला काय दाखवत आहे की सपोज -40 डिग्री फॅरेनहाइट हे फॅरेनहाइट मधलं टेम्परेचर आहे. -40 डिग्री फॅरेनहाइट आणि -40 डिग्री सेल्सिअस हे कशामधलं टेम्परेचर आहे? सेल्सिअस मधलं टेम्परेचर आहे. म्हणजे असा कुठल्या नंबरचं टेम्परेचर आहे की ते फॅरेनहाइट आणि सेल्सिअस मध्ये सेम आहे? which figure is the same figure which is showing the same temperature in the Fahrenheit scale and the Celsius scale. असा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो की असा कुठला टेम्परेचर आहे की ते फॅरेनहाइट स्केल मध्ये सुद्धा सेम आहे आणि सेल्सिअस मध्ये सुद्धा सेम आहे. सो दॅट फिगर और दॅट नंबर is -40 डिग्री सेल्सिअस और -40 डिग्री फॅरेनहाइट. हे दोन टेम्परेचर असे आहेत की दॅट इज शोइंग द सेम फिगर. सो इट इज कॉल्ड एज अ पॅरिटी. सो हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की इन द फॅरेनहाइट अँड इन द सेल्सिअस द -40 डिग्री टेम्परेचर इज द सेम फॉर फॅरेनहाइट अँड द सेल्सिअस. ओके, नेक्स्ट पॉइंट आहे 0 डिग्री सेल्सिअस. आता समजा 0 डिग्री फॅरेनहाइट दिलेला आहे तुम्हाला. 0 डिग्री फॅरेनहाइट हे टेम्परेचर सेल्सिअस मध्ये किती असतं? तुम्हाला माहिती आहे की फॉर्म्युला तुम्हाला यू नो द फॉर्म्युला बट यू हॅव टू रिमेंबर इन द सेल्सिअस. तुम्हाला कन्व्हर्जन पण करता येते. कन्व्हर्जन करण्यासाठी कुठला फॉर्म्युला यूज करायचा ते फॉर्म्युला सुद्धा माहिती. मग हा 0 टेम्परेचर जर 0 डिग्री फॅरेनहाइट हे टेम्परेचर सेल्सिअस मध्ये किती असतं?
इन द सेल्सियस इट इज -17 डिग्री सेल्सियस. हे तुम्हाला काय करून ठेवायचंय, लर्न करून ठेवायचं. यू मस्ट लर्न ऑल दिस व्हॅल्यू. म्हणजे हा तुम्हाला डायरेक्टली काय करता येईल, रिमेंबर करता येईल की 0 डिग्री फॅरेनहाइट इट इज इक्वल टू -17 डिग्री सेल्सियस. 0 डिग्री फॅरेनहाइट हे सेल्सिअस मध्ये किती असतं टेम्परेचर, -17 डिग्री सेल्सिअस. ओके. त्यानंतर फ्रीजिंग पॉइंट किती आहे, 32 डिग्री फॅरेनहाइट. 32 डिग्री फॅरेनहाइट हा जो आहे तो सेल्सिअस मध्ये किती असतो, 0 डिग्री सेल्सिअस. मग बॉडी टेम्परेचर जे आहे, बॉडी टेम्परेचर किती आहे, 37 डिग्री सेल्सिअस. सेल्सिअस मध्ये बॉडी टेम्परेचर किती असतं, 37. आणि तेच जर बॉडी टेम्परेचर तुम्ही फॅरेनहाइट मध्ये कॅल्क्युलेट केलं तर ते किती येतात, 98.6. आणि बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर तुम्हाला माहितीये किती असतो सेल्सिअस मध्ये, 100 डिग्री सेल्सिअस. आणि तेच जर तुम्ही फॅरेनहाइट मध्ये कॅल्क्युलेट केलं तर ते किती येणार आहे, 200+. सो विल रिमेंबर ऑल दिस थिंग्स अँड